बाई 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 ब्रह्मेंच्या घरात दिवाळ सणच साजरा होतोय जणू. एरवी पैसे नाहीत म्हणून कायमची रड लावलेली असते आणि आता घरात बघावं तर वेगळंच चित्र दिसतंय. काय हो सगळं घर रंगवणार का? पुरा घर का काम? पुरा घर पुरा. कमाल झाली. मी लग्न होऊन आले तेव्हा साधं तुळशी वृंदावन सुद्धा रंगवलं नव्हतं कोणी आणि आज आतून बाहेरून अख्खं घर. आता मला कळायलाच पाहिजे की ब्रह्मींच्या घरात नेमकं चाललंय काय. ओ ओ जगदीश ब्रह्मे. ओ ओ बाई तुम्ही कोण आणि असं डायरेक्ट कसं घरात घुसल्या? चला बाहेर वा चला चला. हे ढेकणा मला माझ्या घरातनं बाहेर काढणारा तू रे कोण? मी फिल्टर फिल्टर गॅरेज वाला. मग घरात काय करतोस? गॅरेज मध्ये जा ना. या घराची रखवाली करायला मला सांगितलं. आतल्या आप्पा बाहेर येतं काम नये आणि बाहेरचा माणूस आत जाता काम नये अशी मामांची स्ट्रिक्ट ऑर्डर आहे. म्हणजे आप्पा ना घरात एकटं सोडून सगळे बाहेर फिरायला गेलेत वाटत. फिरायला नाही खरेदीला. कसली खरेदी? ते मी तुम्हाला का सांगू? ठीक आहे मी माझ्या माणसाला विचारते. म्हणजे कोणाला? आप्पा ना. आप्पा तुमचे कोण? आता ते मी तुला कशाला सांगू. हो बाजूला. हो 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 बाई. कोण आहे बाई? या सुन बाई ब्रह्मेंच्या घरात तुमचं स्वागत आहे. म्हाताऱ्याची स्मृती परत आलेली दिसते. तुम्ही देखील तर परत आलात. आप्पा मी ओळखलं मला. म्हणजे बालभारती पुस्तकातल्या तुम्ही फुलवेड्या माई ना? फुलवेड्या माई? हा मला की नाही खूप झेंडूची फुलं हवी आहे आणि मोगऱ्याचे गजरही हवे. पण काय हो ही सगळी एवढी रंगरंगोटी सजावट कशासाठी? कशासाठी? अरे कशासाठी? पोटासाठी खंडाळ्याच्या घाटासाठी. सावधान घाट सुरू होतोय. काही संकटात नाही संकट समय कामी येतो तोच खराब होतो. मित्राला मैत्रीत भेटणार मांडीला मांडी भेटणार आणि मग मग काय? मग काय काय मग काय मग काय नाही. तुम्ही निघा इथून आणि कामाला लगा. निघा बाई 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 डोकं नुसतं फिरवलं यांच्या बडबडीने. एवढं करून सांगितलं नाहीच की उद्या नक्की काय. चला कलानिधी आलं. आदित्य माझी मम्मा सुद्धा इथूनच शॉपिंग करते. मराठवाड्या साड्यांसाठी एकदम परफेक्ट शॉप आहे. चल आता नसेल ना मम्मा? नाही सर प्लीज चहा घ्या. चहा चहा चहा. यस अहो आमच्या नव्या सुनेसाठी झका साड्या दाखवा बघू. दाखवतो ना. कोणत्या दाखवू? अहो सांगितलं ना एकदम झकास साड्या दाखवा. अहो मामा तुम्ही ठाण्याच्या सगळ्यात उत्तम साड्या मिळणाऱ्या दुकानात बसलेले आहात. कलानिधी मध्ये आहात तुम्ही. कलानिधी मध्ये इथे तुम्हाला वाईट साडी शोधून पण सापडणार नाही. साडीचे खूप प्रकार आहेत बरं काय आपल्याकडे. कोणती दाखवू? सहावारी नऊवारी की दहावारी? लग्न रविवारी आहे त्यामुळे त्या वारी चालेल अशी कुठलीही साडी द्या. किती वारी असू दे काय. कोणत्या पॅटर्नमध्ये दाखवू? पैठणी कांचीपुरम बनारसी धर्मावरम पटोला चंदेरी महेश्वरी इरकली डिझायनर काय दाखवू? आम्हाला की आमच्या घराला बाई माणसाची सवय नाही. आता अनेक वर्षांना आमच्या घरी सुनबाई येते. मी काय म्हणतो तिलाच विचारा ना. हो नाही मामा या साड्यांच्या वगैरे बाबतीत मी तुमच्या इतकीच ठोय. मला जीन्स टॉप आणि कुर्ते वगैरे येतात सिलेक्ट करता. साड्या नाही जमत. अरे पण मग आता साडी निवडायची कशी? मी आहे ना मी निवडतो. चला प्रश्न मिटला. गजानन स्टोर मध्ये तुमचं काय ते तुमचं तुम्ही बघा.
दाखवा ना तुम्ही सर. ओके. लाजू तुला साडीतलं कळतं नव्हतं माहिती मला. साडीतलं नाहीच कळत पण दिसण्यातलं कळतं. हो यातली एक एक साडी ना तू अशी अंगावरती घेऊन बघ, मी लगेच सांगतो तुला कुठली चांगली दिसेल. म्हणजे आता तू ठरवणार की माझ्यासाठी काय चांगलं काय वाईट. हा नाही तूच ठरव, मी फक्त तुझ्याकडे बघत राहीन. सई कोणती साडी निवडेल या विचारने धडकीच भरती जरा मला. का? अरे श्रीमंत घरची पोर आहे ती, महागात ती साडी निवडली पैसे पुरले पाहिजे ना. पुरतील रे, तू काळजी करू नकोस. आपण ना उगाच तिकडून उठून इकडे आलो, तिकडे बसलो असतो ना तर सोपं गेलं असतं. एखादी मळखाऊ साडी अशी पटकन निवडली असती ना आपण. अरे पण आपल्या चौघांच्या गर्दीत त्या दोघांना मोकळी कशी मिळणार. आणि काळजीच करू नका. अरे आपल्यापैकी एक शिलेदार तिकडे आहेच ना. अरे आपल्या परवानगीशिवाय तो श्वास घेत नाही, तो सईला महागातली साडी कशी घेऊन देईल. तुम्हाला आवडणार नाही असं मी कधीच काही करणार नाही. मग साडी तरी कशी घेईन? ही आवडली का सांगा. हा आवडली म्हणजे काय, प्रश्नच नाही. तुला आवडली ना, मग मला पण आवडली. मग मी बॅक करायला सांगते. मालक आहेत ते? अहो मालक, जरा काय किंमत असेल त्या साडीची? फक्त 70,000 रुपये. फक्त रुमालात करू मला त्यातले काही. अरे दादा 70. मी आलोच. सई ऐक ना, अग ही छान आहे पण हा हे बघ ही साडी जास्त छान आहे. पण का मला ही साडी? नाही तीही घेऊ आपण नंतर कधीतरी, पण आता लग्नासाठी मला वाटतं ही साडी. अजिबात नाही सईला ही साडी आवडली ना, मग हीच घ्यायची. दादा मामा तुम्ही पॅक करा. दादा कशाला एवढा खर्च केला? आपण सईशी बोलून तिने दुसरी साडी घेतली असती. हो आणि तिने समजूनही घेतलं असतं. अरे श्रीमंती लाथाडून आलेली मुलगी आहे ती, किती समजूतदारपणा दाखवायचं तिने सुद्धा. ठीक आहे साडीची खरेदी तर झालेली आहे, तर कपड्यांचं बजेट थोडस कमी पडेल आपल्याला, पण हे आदित्यला आणि त्या सईला कळून देऊ नका. काय हाऊसमोज करायची ती त्यांना कर दे, फार तर काय आपण कपडे नको घेऊया. हा चालेल ना. हा जोडा कसला शोभून दिसतोय ना, केलेली सगळी त्रेदा तिरपीट फळाला आली. दोघांची मनाविरुद्ध लग्न होत होती तेव्हा कसे दिसत होते, पण आज दोघेही एकत्र आल्यावर किती खुश दिसत आहेत ना. अरे प्रेमाची हीच तर खरी गंमत आहे, माणसाचं सगळं रूपच बदलून टाकत. मामा चला आता तुमचं रूपही बदलून टाकूया. चला आता तुमच्या खरेदीची वेळ आहे. नाही नको, राहू दे. या ना, काय झालं? नको. का नको? नको म्हणजे आम्हाला काय नवीन कपड्याची गरज आहे, आमचं थोडंच लग्न आहे. हे बघ आता आमची झालेत वय, आता काय आमचे सजा धरायचे दिवस आहेत का? आमचे दिवस कपडे धुवायचे, उगाच नवीन कपडे घेऊन धुण्याच्या कपड्यामध्ये भर नको पडायला काय. आणि लग्नातले कपडे पुढे वापरले जात नाहीत ना, त्यामुळे म्हणजे कसं की लग्नातला कपडे खराब होते. कपडे पॅक करा. चला समजलं समजलं. दोन दिवसांनी विचार करून बोल काय एवढं काय.
अरे असं काय करताय ते सगळेजण? आता एकुलत्या एक भाच्याचं लग्न आहे म्हटल्यानंतर नवीन कपडे घ्यायला हवेत ना? ते नको नको करतायत, कारण आता खरेदी करण्या एवढे पैसे नाही तगे शिल्लक त्यांच्याकडे. जन्मापासून ओळखतो ना मी त्यांना. एखाद्या अशा अडचणीची झळ आपल्याला सोसायला लागू नये म्हणून ते काय बोलतात कसं बोलतात चांगलंच माहिती आहे मला. आत्ताही तेच चाललंय आणि आयुष्यभर तसंच चालणार आहे. अजिबात नाही, मी हे असं चालवून घेणारही नाही आणि त्यांना चालवू देणारही नाही. म्हणजे काय करणार आहेस? आलेच सई सई. एक्सक्यूज मी मॅम, मगाशी आदित्यला अजून एक साडी आवडली होती ना, ती दाखवाल का? हा राईट. याची किंमत काय? फक्त 7,000 रुपये. स्वस्त आहे मॅडम, पॅक करू का? हो हो, ही पॅक करा आणि ही साडी परत घेऊन उरलेले पैसे परत द्याल का? काय झालं मॅडम, काय अडचण आहे का? या महागड्या साडीमुळे माझ्या हातून सुटलंय ते, या 7,000 साडीतून परत मिळेल मला. ओके नो प्रॉब्लेम मॅडम, पॅक करतो. थँक्यू. अरे मुलगी गेली कुठे? हो ना, अजून खूप खरेदी व्हायची आहे, कधी येणार ही? अरे पण किती वेळ, आपल्याला उद्याची तयारी पण करायची आहे. आता मला टेन्शन यायला लागलंय. अरे कधी येणार आहे सई? येईल येईल. काय ना, तुमच्यासारख्या इरसाल मामांना तशीच सून मिळाली आहे. म्हणजे शेरा सव्वा शेर, आणि ती तर नुसती शेर नाही, समशेर सिंग आहे. आणि समशेर सिंग तेच करतो जे त्याला करायचं असत. म्हणजे आता काय करणार ती? ते आता ते आल्यावरच कळेल. घ्या, चला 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 तुमची खरेदी सुरू करूया. तू आप्पा आहेस का गोष्टी विसरायला? मग अशा मी तुला सांगितलं नव्हतं आम्हाला काही नको म्हणून? तुम्हाला काही नको असलं तरी मला तुमच्या अंगावर नवीन कपडे पाहायचे. अखे कशाला उगाच वेळ खर्च करतेस? चल आता मामा, तुम्ही खर्चाची काळजी करू नका, फार वेळही खर्च होणार नाही आणि पैसेही. म्हणजे तू एटीएम मधून पैसे काढायला गेली होतीस? हे बघ, हे पैसे जर का तुझे असतील ना तर तुझ्याकडेच राहू दे, उगाच आमच्यावरती उडवायची गरज नाही. हे माझे नाही, हे तुमचेच पैसे. ती मगाशी साडी घेतली होती ना मी, ती बदलून आता स्वस्तातली साडी घेतली आणि त्यातून उरलेले जे पैसे ते आपण तुमच्या खरेदीसाठी वापरायचे. अगं हे अगं हे, पण तुला ती साडी आवडली होती ना? त्या साडीपेक्षा माझी माणसं जास्त महत्वाची आहेत मला. आणि तुमच्या आनंदाची किंमत ना या साडीपेक्षा खूप खूप जास्त आहे. चला तुमच्यासाठी आता कपडे खरेदी करूया. हा आणि हो, मला ना एकूणच गोष्टींची किंमत कमी जास्त हे फारसं नीट कळत नाही, त्यामुळे माझ्याकडून कधी काही जास्त होत असेल असं वाटलं तर मला सांभाळून घ्या. ओके, मी कुठे जास्त बोलतीये किंवा अति होत आहे माझ्याकडून असं वाटलं तर हक्काने माझा कान पिळा, पण आता घरच्या गोष्टी माझ्यापासून लपवू नका, मला अंधारात नका ठेव, कारण मला ना अंधाराची सॉलिड भीती वाटते. चला जाऊया खरेदीला. हे उरलेले पैसे. बंधुताची आठवण झाली आज नाही? अरे होणार, कारण तू फक्त आमच्या घरची सून नाही आहेस, ब्रह्मेंच्या घरची मुलगी आहेस. आता या मुलीचं आपल्याकडून सगळं नीट झालं पाहिजे रे बाबा. जे करताय ते भरपूर आहे. असं कसं, मुलीसाठी स्त्रीधन नको? स्त्रीधन मामा? अरे अरे असू दे, रांका ज्वेलर्स वर्षानुवर्ष खरेदी करतोय आपण इकडनं. तुला सांगतो, रांका ज्वेलर्स म्हणजे उत्तम डिझाईन्स आणि अत्यंत विश्वासू ज्वेलर्स. अगं ब्रह्मे वर्षानुवर्ष इथून खरेदी करतायत. तुला माहितीये का, आदित्यच्या आजीचे दागिने सुद्धा इथन घेतलेत आपण. चला. पण बाकीचे मामा? अगं ते गेले घरी रंगकाम उद्याची तयारी, शिवाय आप्पा एकटे घरी आहेत.
त्यांच्यापुढे भरपूर वाढून ठेवलेलं आहे, ते निवांत रवंत करत बसतील. चला तुम्ही. घरात रंगरंगोटी, बाहेर दागिने खरेदी, काय चाललंय तरी काय? नमस्कार, रांका ज्वेलर्स मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार. नमस्कार. काय भाचेचं लग्न काढलंय म्हणलं तुमच्याकडे दागिन्याची खरेदी व्हायला पाहिजे. त्यांच्याकडे स्त्रीधन घेतलं ना की घरच्या लक्ष्मीची भरभराट होते बरं का. आता बाकीचे दागिने घेणं काही परवडणार नाही, पण स्त्रीधन आणि मुहूर्तमणी तो हवाच आहे. आणि मंगळसूत्रही दाखवा बरं का छानशी. या ना, आमच्याकडे मंगळसूत्राच्या खूप व्हरायटीज आहेत, तुम्हाला हवं ते सिलेक्ट करा. सौभाग्याकांक्षिणी सई बिराजदार लग्नासाठी तयार. मुहूर्त म्हणजे दाखवा. चला, मंगळसूत्र आणि मुहूर्त म्हणजे फायनल झाला. आता खऱ्या स्त्रीधनाची खरेदी करूया. स्त्रीधन? हा, मगापासून श्रीधन श्रीधन म्हणताय, पण म्हणजे नक्की काय? सांगतो तुला, जरा चांदीची अन्नपूर्णा काढ ना. अन्नपूर्णा? हा, म्हणजे ती देवी ना. अन्नपूर्णा म्हणजे श्रीधन? वडील मुलीला सासरी जाताना जी वस्तू देतात, जी वस्तू मुलगी आयुष्यभर जपून ठेवते, त्याला म्हणतात खरं श्रीधन. त्या स्त्रीधनात सगळ्यात महत्वाची असते ती अन्नपूर्णा, जी सासरच्या सगळ्या लोकांची आयुष्यभराची अन्नाची ददात मिटवते, घरात सुख समाधान आणि शांतता राखते. दादा मामा, तुम्ही ऑलरेडी दिली आहेत ना मला अन्नपूर्णेची मूर्ती, मग परत कशाला खर्च करताय? खर्चाचा प्रश्नच नाहीये. आणि हे बघ, त्यावेळेला तू म्हणजे त्यावेळेला तू आमच्याकडे आली होतीस ती वेगळ्या कारणाकरता आली होतीस, पण तुमच्या मनातली माझ्याबद्दलची भावना तीच होती ना. भावना महत्वाची हो ना? खरंय तुझं, पण आता तुझी अन्नपूर्णा जी आहे ती तुझ्या घरी राहिली, आणि अगं तेवढ्यासाठी तू आता परत घरी गेली, त्याची काहीही गरज नाहीये. कारण मी माझी अन्नपूर्णा माझ्या बरोबरच आणलीय. अगं, त्या इतक्या गडबडीमध्ये तू लक्षात ठेवून आणलीस? अर्थात तुझ्या मामानी प्रेमाने दिलेली अशी पहिली भेट आहे ही, मी माझ्यापासून कधीही दूर जाऊ देणार नाही, काहीही झालं तरी. कारण शेवटी स्त्रीधन आहे माझं, हो ना? मी आलीच. बोलाय ना. मंगळसूत्राची खरेदी झाली, तुझ्या लग्नाचा पहिला टप्पा पार पडला. अच्छा, लग्न ठरतंय तर लाडक्या भाच्याच, मंगळसूत्र आणि स्त्रीधन खरेदी करताय होय. बोला मॅम, काय हवंय तुम्हाला? मला हे हवंय. ही अन्नपूर्णा, ही नाही देता येणार. का का नाही देता येणार? मला हीच हवी. अहो, आम्हाला तुम्हाला ही विकताच येणार नाही, कारण ही आमची नाहीये, त्या मॅडमची आहे. एक मिनिट. थँक्यू.
थँक्यू माझी अन्नपूर्णा परत दिल्याबद्दल. इतक्यात आभार मानू नकोस. उद्याची वाट बघ, कारण उद्या ही सासूबाई नव्या सूनबाईंचं स्वागत करायला ब्रह्मेंच्या घरात राहायला आलेली असेल. नाहीतर मग ही सासूबाई नव्या सूनबाईचं लग्नच लागू देणार नाही.